Welcome all of you. Today we are discussed about the subtopic of safety tools used in electrical wiring. Myself, Mr. Vaswad Yogesh, SIT Polytechnic, Yadrao. This topic taken from the unit number 1. In this subtopic, safety tools used in electrical wiring. In first part, we seen the introduction of electrical safety tools, in which various types of tools we are studied, in which mainly types of plier we are studied. Mainly what purpose used of safety tools and what is the meaning of exactly safety tools. Safety tools means which protects the electrical shock, that means which tools protect us or electrical wireman or electrical engineer from electrical shock. That tools is called as the safety tools. Why it is called as safety tools we are seen, but where safety tools used in a specialized electrical job, so that we avoid the chances of accident by using the electrical safety tools. Next, what is the characteristics of safety tools? It is the simple, reliable, it possess good material quality, good insulating property, follow the electrical safety standards, ease of work and cost. Next, we seen the top 10 best hand tool kit brand in India, in which these 10 brands in India which make the best electrical safety tools or hand tools. Next, we seen the combination plier, in which construction of combination plier, what is the material, applications of combination plier, why it is called as combination plier, because this plier completes all tasks of other pliers lonely, therefore it is called as the combination plier. Manjes sagya pliers kaam ha ek tas plier karto, tyamhala kay manle apan combination plier, ha ek type cha apnyala all rounder manu shakto. Next is we seen the what is the material used for making the combination plier, what is the size of combination plier, and what is the application, that is cutting, gripping, twisting, pulling, crushing of wires, etc. Next we seen the long nose plier. In long nose plier, why it is called as long nose? Because its front part is very long, therefore it is called as the long nose plier. After that, we seen the material, size and application of long nose plier, which is mainly used for the holding flat objects like hexagonal nuts at place where other pliers cannot reach. म्हणजे काय, ज्या ठिकाणी दुसऱ्या प्लायर पोहोचू शकत नाहीत, म्हणजे ऍप्लिकेशन मध्ये आपण बघितलं होतं की दुसऱ्या प्लायर या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत, त्याला होल्ड करण्यासाठी त्यासाठी आपण लॉन्ग नोज प्लायरचा यूज करतो. फॉर दॅट वी सीन द राऊंड नोज प्लायर, इन विच वाय इट इज कॉल्ड एज राऊंड नोज, बिकॉज इट्स फ्रंट पार्ट, दॅट इज जॉ पार्ट, इज राऊंड इन शेप, देअरफोर इट इज कॉल्ड एज द राऊंड नोज प्लायर. इट्स कन्स्ट्रक्शन, इट्स मटेरियल, साईज अँड ॲप्लिकेशन, मेनली राऊंड नोज प्लायर इज यूज फॉर द मेक लूप, कर्व, शेपिंग ऑफ वायर, सेम ॲज shown in this image. Next we seen the cutter cum insulation remover, in which this equipment is a cutter cum insulation remover, and it's only the insulation remover. Its material is hardened carbon steel with black oxidized finish, and its grip is insulated by soft PVC. Its length is standard 125 mm length, and its application is
cut the wires and remove the insulation of the wire. Here image indicate the working of insulation remover or cutter cum insulation remover. Next is, here we seen the next type of insulation remover. Next is we seen the channel lock plier, in which this channel lock plier property is grabbing jaws provide a strong grip on an object. म्हणजेच हा जो जॉ आहे ह्याला आपण ग्रिपिंग जॉ म्हणतो. हा ग्रिपिंग जॉची काय एकदम स्ट्रॉंग असतो, तो ऑब्जेक्टला एकदम स्ट्रॉंगली होल्ड करून ठेवू शकतो. तसेच हा ग्रॅबिंग आणि पिचिंगसाठी सुद्धा यूज करतो आपण. इज द यूज ऑफ चेन लॉक प्लायर. नेक्स्ट इज द साइड कटिंग प्लायर. मेनली साइड कटिंग प्लायर इज यूज फॉर द कटिंग ऑफ वायर्स और स्ट्रिपिंग ऑफ इन्सुलेशन एंड अदर नंबर्स ऑफ मेनी ऑपरेशन्स. इमेज इंडिकेट्स द वर्किंग ऑफ साइड कटिंग प्लायर्स. नेक्स्ट इज वी सीन द मेंटेनन्स ऑफ प्लायर्स. नाउ वी स्टार्ट अवर नेक्स्ट सेशन इन विच वी फर्स्ट नो अबाउट द स्क्रू ड्रायव्हर्स. स्क्रू ड्रायव्हर्स मेनली यूज फॉर द टाइटनिंग एंड लूजिंग द स्क्रू. In which a screwdriver is a hand tool that is designed to loosen or tighten or to keep the screw in a position. म्हणजे हा जो स्क्रूड्रायव्हर आहे ते मेनली कशासाठी यूज करायचा, स्क्रू लूज करण्यासाठी किंवा स्क्रू टाईट करण्यासाठी किंवा स्क्रूला एका पोझिशनमध्ये ठेवण्यासाठी त्याचा आपण यूज करतो. इट हॅज टू पार्ट्स, वन इज ब्लेड अँड अदर इज शँक. वी सीन हिअर here is three screwdrivers in which this front end indicates the blade, in which blade is flat blade, and from this point to this point it is called as the shank, and this is handle. That means the screwdriver is made from three parts, in which first part is blade, second part is shank, and third part is handle. Mainly the shaft of the screwdriver, that is shaft made from high carbon steel or chrome vanaditon steel. The material used for making the shaft is high carbon steel or chrome vanaditon steel material. The shaft is, there are main two parts in shaft. First is blade and second is shank. And handle is made from plastic or wooden material. Plastic material means cellulose acetate material. The tip of the blade is hardened. म्हणजेच काय, जी टीप असते ब्लेडची ते एकदम हार्ड मटेरियलची असते. The screwdriver are made from many sizes. Its sizes usually varies from 40 mm to 600 mm. तर जे काही स्क्रूड्रायव्हर असतील त्याची साईज मेजर करताना ह्या ब्लेडच्या टिपपासून ते शँकच्या एंडपर्यंत जेवढी साईज असते ती साईज म्हणजेच काय असते, स्क्रूड्रायव्हरची साईज असते. ती कितीपर्यंत असते, 40 mm टू 600 mm पर्यंत साईजमध्ये स्क्रूड्रायव्हर्स अवेलेबल असतात. त्याच्यावरती शँकवरती मेनली इन्सुलेशन दिलेलं असतं पी व्ही सी मटेरियलचं. इन्सुलेशन इम्पॉर्टंट आहे कारण आपण इलेक्ट्रिकल सेफ्टी टूल्स यूज करायला लावले, त्यामुळे शँकवरती इलेक्ट्रिकली इन्सुलेटेड मटेरियल रिक्वायर्ड आहे. नेक्स्ट इज देअर आर मेनली फोर टाइप्स ऑफ स्क्रूड्रायव्हर्स. फर्स्ट इज स्टँडर्ड और फ्लॅट स्क्रूड्रायव्हर, सेकंड इज फिलिप स्क्रूड्रायव्हर, थर्ड इज स्टबी स्क्रूड्रायव्हर, अँड फोर्थ इज अलन स्क्रूड्रायव्हर्स. नाव वी सीन वन बाय वन फोर पार्ट्स ऑफ द और फोर टाइप्स ऑफ द स्क्रूड्रायव्हर्स, इन विच फर्स्ट इज स्टँडर्ड और फ्लॅट स्क्रूड्रायव्हर. इन स्टँडर्ड और फ्लॅट स्क्रूड्रायव्हर इज ए, वाय इट इज कॉल्ड अ स्टँडर्ड और फ्लॅट स्क्रूड्रायव्हर, बिकॉज द टिप ऑफ द स्क्रूड्रायव्हर और ब्लेड ऑफ द स्क्रूड्रायव्हर इज फ्लॅट, देअरफोर इट इज कॉल्ड एज द
स्टैंडर्ड और फ्लैट स्क्रू ड्राइवर। वॉट मेनली स्क्रू ड्राइवर इज मेड फ्रॉम द शैफ्ट एंड हैंडल। देर विल बी सम सॉर्ट ऑफ हैंडल अटैच्ड टू ए स्टील शैफ्ट। म्हणजेच काय, एक हैंडल जे स्टील शैफ्टला अटैच केलेलं आहे त्याला काय म्हणतो आपण, स्क्रू ड्राइवर मेनली। दैट इज फ्लैटन्ड इन टू ए वेज शेप एट द टीप। म्हणजे जी काय स्टील शैफ्टची टीप आहे ती कसली असणार आहे, फ्लैटन्ड असणार आहे। फ्लैटन्ड म्हणजेच काय, फ्लैट असणार आहे, एकदम सपाट असणार आहे। त्यामुळे ह्याला काय म्हणतो आपण, फ्लैट स्क्रू ड्राइवर। दिस फ्लैट टिप्स इज परफेक्टली साइज्ड टू फिट इन टू ए स्क्रू। ही फ्लैट टीप असणार आहे ती त्या स्क्रूमध्ये एकदम फिक्स बसते, परफेक्ट बसते। विथ ए स्ट्रेट हेड स्लॉट विथ ए कॉरस्पॉन्डिंग शेप। हे सगळं समजण्यासाठी डायरेक्टली आपण काय बघूया, एक इमेज बघूया। त्या इमेजमध्ये काय दाखवलंय, हा स्क्रू दाखवलाय। ह्या स्क्रूमध्ये एक निगेटिव्ह साईनचं, जसं आपलं मायनस साईन असतं, त्या टाईपचं एक ग्रू आहे, म्हणजे खास आहे त्या ठिकाणी। त्या खासेमध्ये हा फ्लॅट स्क्रू ड्रायव्हर असेल, त्याचे जो ब्लेड आहे, टीप आहे, ती टीप ह्यामध्ये त्या ग्रूमध्ये जाऊन बसते। आणि त्यानंतर बसल्यानंतर आपण जर स्क्रू क्लॉकवाईज डायरेक्शननं स्क्रू ड्रायव्हर असेल तो क्लॉकवाईज डायरेक्शननं रोटेट केला तर काय होणार आहे, स्क्रू आतमध्ये टाईट बसणार आहे। जर अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननं स्क्रू ड्रायव्हर रोटेट केला तर तो जो स्क्रू ड्रायव्हर असणार आहे किंवा स्क्रू असणार आहे तो लूज होणार आहे। क्लॉकवाईज डायरेक्शनला टाईट होणार, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला लूज होणार आहे। यामध्ये काय दाखवले, नेक्स्ट इज डिफरंट स्क्रू ड्रायव्हर साईजेस आर अवेलेबल। आपल्याला आपण पहिल्यांदाच बघितलेलं की दिस साईज आहे स्क्रू ड्रायव्हरची 40 mm टू 600 mm पर्यंत। द ब्लेड टीप इज वेज शेप्ड अँड लुक लाईक्स ए मॅथमॅटिकल निगेटिव्ह साईन। आत्ताच आपण बघितलं मॅथमॅटिकल जसं निगेटिव्ह साईन असतं त्याप्रमाणे याची टीप असणार आहे स्क्रू ड्रायव्हरची। म्हणून याला काय म्हणतो आपण, फ्लॅट स्क्रू ड्रायव्हर म्हणतो। नेक्स्ट इज फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर। ए फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर हॅज ए हेड विथ पॉइंटेड एज इन द शेप ऑफ ए क्रॉस विच मेक्स द मॅथमॅटिकल पॉझिटिव्ह साईन। आता फिलिप्स स्क्रू ड्रायव्हरमध्ये काय असतं, त्याचे फिलिप्स नावाचा एक शास्त्रज्ञ होता, त्याने ह्याचा स्क्रू ड्रायव्हरचा शोध लावला, त्यामुळे ह्याला आपण फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर म्हणतो। त्याची काय पॉइंट एज असणार आहे, म्हणजे लास्ट जी टीप असणार आहे ती काय असणार आहे, क्रॉसमध्ये असणार आहे, म्हणजेच विच मेक्स द मॅथमॅटिकल पॉझिटिव्ह साईन। जसं आपलं पॉझिटिव्ह साईन असतं त्या टाईपमध्ये जी टीप असणार आहे ती लास्ट एंड असणार आहे तो, मग त्याला काय म्हणतो आपण, स्टार टाईपचं आपण स्क्रू ड्रायव्हर सुद्धा ह्याला आपण म्हणू शकतो, किंवा लोकल लँग्वेजमध्ये तसं म्हणलं जातं स्टार स्क्रू ड्रायव्हर, पण मेनली टेक्निकल लँग्वेज काय आहे, फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर म्हणतो आपण त्याला। तर नेक्स्ट बघूया ह्याचा यूज बघूया आपण फिलिप्स स्क्रू ड्रायव्हरचा। आता इथं अधिक चिन्ह असलेला फिलिप्स स्क्रू आहे, हा फिलिप्स स्क्रू आणि हा फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर हा एकमेकांमध्ये बसवतो। मगाच सांगितल्याप्रमाणे क्लॉकवाईजमध्ये टाईट होतो स्क्रू आणि अँटी क्लॉकवाईजला लूज होणार आहे स्क्रू तो। नेक्स्ट आता ह्या स्क्रू ड्रायव्हरचा यूज काय करायचा, आपण फ्लॅट स्क्रूचा यूज करू शकतो, मग ह्याचा यूज काय, ह्यामध्ये काय असतं, जे काही फ्लॅट स्क्रू ड्रायव्हर आहेत असे जे आपण बघितलं त्यामध्ये जो काही स्क्रू ड्रायव्हर बसवणार आहे आपण यामध्ये तो निसटण्याची शक्यता असते, सटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला लागू सुद्धा शकतं हाताला आपल्या। ते होऊ नये यासाठी आपण फिलिप्स स्क्रू मेनली इम्पॉर्टंट जागी यूज केले जातात, असे फिलिप्स स्क्रू, जेणेकरून हा स्क्रू ड्रायव्हर सटकणार नाही। नेक्स्ट इज स्टबी स्क्रू ड्रायव्हर। इट इज अवेलेबल इन आयदर फ्लॅट और फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर। आता स्टबी म्हणजेच काय, एकदम अखूट असं मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला। स्टबी स्क्रू ड्रायव्हर कुठे यूज करायचा, स्टबी स्क्रू ड्रायव्हर पहिल्यांदा बघूया आपण, फ्लॅट आणि फिलिप्स या दोन्ही शेपमध्ये अवेलेबल असतात। ओके, फ्लॅटमध्ये म्हणजे पहिला जो टाईप बघितला आपण आणि सेकंड टाईप आहे तो फिलिप्स स्क्रू ड्रायव्हर, या दोन्ही टाईप्समध्ये हा स्टबी स्क्रू ड्रायव्हर अवेलेबल आहे। विथ ए शॉर्ट शँक और ब्लेड अँड शॉर्ट हँडल। म्हणजेच काय, स्टबी म्हणजे अखोड, अखोड म्हणजेच काय, हे जे काही शाफ्ट असेल किंवा हँडल असेल ते एकदम शॉर्ट असतं। शॉर्ट असल्यामुळे ह्याचा ॲडव्हान्टेज काय होतो, इट इज यूज्ड टू ड्राईव्ह द स्क्रू इन ए स्पेस ऑफ केस ऑफ स्पेस कॉन्गेशन
और इन टाइट प्लेस, जैसा कि एकदम जागा कमी आहे आणि आपल्याला स्क्रू टाइट किंवा लूज करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण ह्या टाइपचा स्क्रू ड्रायव्हर यूज करू शकतो. त्याला आपण काय म्हणतो, स्टबी स्क्रू ड्रायव्हर म्हणतो. या दोन्ही शेपमध्ये फ्लॅट आणि फ्लिप्स दोन्हीमध्ये अवेलेबल असतो. नेक्स्ट फोर्थ इज ॲलन स्क्रू ड्रायव्हर. जो काय ॲलन स्क्रू ड्रायव्हर आहे त्याच्यावरती फक्त इन्सुलेशन शक्यतो एक एक वेळा असतं सुद्धा नसतं सुद्धा इन्सुलेशन. इट इज अ सिंगल पीस ऑफ हेक्झागोनल रॉड. आता हा जो रॉड आहे तो काय हेक्झागोनल आहे म्हणजे षटकोनासारखा रॉड आहे. ऑफ हार्ड स्टील म्हणजे जे काय मटेरियल यूज केलेलं आहे ते हार्ड स्टील मटेरियल यूज केलेलं आहे. अँड बेंट इन ए एल शेप विथ इन अनइक्वल आर्म्स. हा जो बेंट केलेला आहे ज्याला बेंड दिलेला आहे तो काय एल शेपमध्ये बेंड दिलेला आहे. आणि अनइक्वल आर्म्स म्हणजे हे जे दोन्ही आर्म्स आहेत त्याचे अनइक्वल आहे. हे जे लेंथ आहे ती कमी आहे, ह्याची लेंथ आहे ती जास्त. द टूल युजली हेल्ड अँड ट्विस्टेड बाय लॉंग आर्म क्रिएटिंग ए लार्ज टॉर्क ॲट द टीप ऑफ द शॉर्ट आर्म. आता हे जर लॉंग आर्म केला आहे नाही तर शॉर्ट आर्म केला, याचा यूज काय होतो. हा जो शॉर्ट आर्म आहे तो आपण मेनली स्क्रूमध्ये इन्सर्ट करतो, ॲलन स्क्रूमध्ये. त्या ॲलन स्क्रूमध्ये इन्सर्ट केल्यानंतर त्या लॉंग आर्मच्या साह्याने आपण काय करतो, स्क्रू ओपन किंवा क्लोज करतो म्हणजे टाइट किंवा लूज करतो. त्याचा यूज बघूया. यूज ॲलन स्क्रू ड्रायव्हर इज अ सिम्पल टूल यूज टू टायटन और लूजन बोल्ट्स अँड स्क्रू विथ हेक्झागोनल सॉकेट इन देअर हँड्स. त्याचे मिनिंग आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये बघू. आता हा ॲलन रेंच म्हणतो आपण त्याला, म्हणजे स्पॅनर म्हणतो किंवा ॲलन स्क्रू ड्रायव्हर. आता हा ॲलन स्क्रू आहे हा षटकोने आकाराचा याचा ग्रू असतो म्हणजे खास असते षटकोने आकाराचे. त्यामध्ये हे षटकोने आकाराचे ॲलन स्क्रू ड्रायव्हर आहे तो आपण इन्सर्ट करतो. एकदा इन्सर्ट केला झाला की तो परत सटकण्याची किंवा निसटण्याची शक्यता कमी असते. जसं आपण फ्लॅट असेल किंवा स्टारमध्ये असेल तो स्क्रू ड्रायव्हर सटकू शकतो किंवा निसटू शकतो त्या स्क्रूमधून. तसं यामध्ये होत नाही, यामध्ये एक फिक्समध्ये बसवला जातो हा स्क्रू ड्रायव्हर आणि तो एकदम लूज किंवा टाईट आपण इझिली करू शकतो. याचा मेन ॲडव्हान्टेज आणखी एक काय आहे, तर अशा टाईपचे स्क्रू ड्रायव्हर असतात, नट असेल, बोल्ट असेल, स्क्रू ड्रायव्हर असेल, हे फक्त स्पेशल ॲप्लिकेशनसाठी यूज केले जातात, नॉर्मल ॲप्लिकेशनसाठी यूज करू शकत नाही, यूज केले जात नाही. कारण जर काही प्रॉब्लेम झाला तर स्क्रू तर फक्त ह्या स्क्रूने स्क्रू ड्रायव्हरने आपण हा स्क्रू लूज करू शकतो. दुसरे कोणीसुद्धा हा स्क्रू लूज करू शकत नाही, कारण ह्याची टिप साईज आहे ती मॅन्युफॅक्चररवरती डिपेंड असते किंवा स्टँडर्डसुद्धा आहे, पण शक्यतो मॅन्युफॅक्चरर स्वतःच्या डिझाईननुसारच ते डिझाईन करतो. नेक्स्ट इज लाईन टेस्टर. लाईन टेस्टर, आता लाईन टेस्टर मेनली इलेक्ट्रिकल फील्डमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे इलेक्ट्रिकल इंजिनियर किंवा इलेक्ट्रिकल वर्कमनसाठी. तर का इम्पॉर्टंट आहे हे, इट इज आयडेंटिफाय फेज लाईव हॉट और पॉझिटिव्ह वायर और कंडक्टर इन इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन. म्हणजे फेज वायर किंवा लाईव वायर किंवा पॉझिटिव्ह वायर असेल ती पॉझिटिव्ह वायरचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी आपण हा टेस्टर यूज करतो. इट इज ऑल्सो नोन ॲज व्होल्टेज और करंट डिटेक्टर. ऑल्सो इट इज यूज फॉर टायटनिंग और लुजिंग द स्मॉल स्क्रू. जे स्विचेसमधले वगैरे स्मॉल स्क्रू असतात ते आपण लूज किंवा टाईट करण्यासाठी याचा यूज करू शकतो. स्क्रू ड्रायव्हरचा इथे एक फ्लॅट स्क्रू ड्रायव्हर दिलेला आहे, म्हणजे फ्लॅट शाफ्टचा शंक आहे, त्यामुळं आपण ते स्क्रूसुद्धा लूज किंवा टाईट करू शकतो. इट ऑल्सो चेक द सर्किट कॅरेक्टरिस्टिक, दॅट इज कंटिन्युटी, शॉर्ट सर्किट, ओपन सर्किट अँड पोलॅरिटी टेस्ट. ह्या सगळ्या टेस्टसाठी सुद्धा ह्या लाईन टेस्टरचा आपण यूज करू शकतो. नेक्स्ट इज कन्स्ट्रक्शन ऑफ लाईन टेस्टर. त्यामध्ये काय केलेलं आहे, हा शाफ्ट आहे, ह्या शाफ्टच्या स्टीलचा शाफ्ट असतो तो. स्टीलच्या शॉपच्या सिरीजमध्ये रेझिस्टन्सच्या सिरीजमध्ये निऑन लॅम्प, निऑन लॅम्पच्या सिरीजमध्ये स्प्रिंग असते आणि इथे अर्थिंग एक पॉईंट दिलेला असतो. असे जो कन्स्ट्रक्शन असतं त्याचं ॲप्लिकेशन बघूया आपण. त्या ठिकाणी काय दाखवलं म्हणजे काही एक प्लग, इथे एक प्लग दाखवलेला आहे. त्या प्लगमध्ये हा शॉफ्ट असेल तो इन्सर्ट केलेला आहे. इन्सर्ट केल्यानंतर जर त्या ठिकाणी लाईव्ह वायर प्रेझेंट असेल आणि आपला हात इथं लास्टला अर्थ पॉईंटला लावलेला आहे, त्यात जर लाईव वायर प्रेझेंट असेल तर तो लॅम्प ऑन होणार आहे. अदरवाईज
तो लॅम्प ऑन होणार नाही. सपोज आपण न्यूट्रल पॉईंटमध्ये जर हा टेस्टर इन्सर्ट केला तर हा लॅम्प ऑन होणार नाही. पण ज्यावेळेस जर फेज वायरमध्ये इन्सर्ट करतो त्यावेळेस हा करंट इथून पहिल्यांदा शाफ्टमधून रेझिस्टन्समधून न्यूऑन लॅम्पमधून इथं स्प्रिंग आणि स्प्रिंगमधून अर्थ पॉईंट येतो आणि त्या एक स्मॉल करंट आपल्या शरीरामधून अर्थ कनेक्शन त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. हे सर्किट कसं कम्प्लीट झालं? हा फेस टू अर्थ आपल्या शरीरातून त्याला अर्थ पॉईंट मिळालं, त्याच्या थ्रू हे सर्किट कम्प्लीट झालं आणि आपल्याला फेज डिटेक्शन होऊ शकतं. हे जे काय अर्थ टेस्टर आहे, तो अर्थ टेस्टर आपण मेनली फेज वायर चेक करण्यासाठी यूज करतो. पण काही ठिकाणी जे काही इलेक्ट्रॉनिक कंपोनंट असतात त्या ठिकाणी सुद्धा आपण वेगळ्या टाईपचे अर्थ टेस्टर यूज करतो. आता हे टेस्टर लाईट अशा टाईपचे सुद्धा टेस्टर असतात जे फेज आणि न्यूट्रल ह्या दोन्हीचं टेस्टिंग सुद्धा करू शकतात. हा तो इलेक्ट्रॉनिक टेस्टर आहे, तो फेज आणि न्यूट्रलचं दोन्हीचं टेस्टिंग करू शकतो. नेक्स्ट आहे ते टेस्लॅम्प. टेस्लॅम्पचा यूज इलेक्ट्रिकल फील्डमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. टेस्टरपेक्षा मेनली टेस्लॅम्पवरती जास्त विश्वास ठेवला जातो. ते कशासाठी असतं ते बघूया आपण. टेस्लॅम्पचा यूज टेस्ट लाईट, टेस्ट लॅम्प, व्होल्टेज टेस्टर और मेन टेस्टर इथे पीस ऑफ इलेक्ट्रिकल और इलेक्ट्रॉनिक टेस्ट इक्विपमेंट यूज टू डिटरमाइन द प्रेजेंस ऑफ इलेक्ट्रिसिटी इन ए पीस ऑफ इक्विपमेंट अंडर टेस्ट. त्यामध्ये काय लिहिले आहे, ए टेस्ट लॅम्प किंवा टेस्ट लाईट और व्होल्टेज टेस्टर और मेन टेस्टर ही सगळी कशी टेस्ट लॅम्पची एक्झाम्पल्स आहेत. इज ए पीस ऑफ इलेक्ट्रिकल और इलेक्ट्रॉनिक टेस्ट इक्विपमेंट. ओके, काही इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक टेस्ट इक्विपमेंट असतात जी कशासाठी यूज करायचे, टू डिटरमाइन द प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिसिटी इन ए पीस ऑफ इक्विपमेंट. म्हणजेच काय, त्या ठिकाणी सप्लाय व्होल्टेज आहे किंवा नाही, प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे किंवा नाही, त्यासाठी आपण याचा यूज करतो. द टेस्ट लॅम्प इज अ सिम्पलर, लेस कॉस्टली दॅन द मेजरिंग इन्स्ट्रुमेंट सच एज ए मल्टीमीटर. हे जे टेस्ट लॅम्प आहे ते मल्टीमीटरपेक्षा स्वस्त आहे. आपण कुठे टेस्ट लॅम्प तयार करू शकतो, सपोज आपण मल्टीमीटर आणायला विसरलो असेल तर त्या ठिकाणी आपल्याला टेस्ट लॅम्पचा यूज करू शकतो. आपण एकदम सिम्पलर इन्स्ट्रुमेंट आहे, प्लस कॉस्टसुद्धा जास्त नाही आहे त्याचे. इट इज यूज्ड फॉर द चेकिंग ऑफ प्रेझेन्स ऑफ व्होल्टेज ऑन द कंडक्टर. नेक्स्ट इज नॉन कॉन्टॅक्ट टेस्ट लाईट अँड डिटेक्ट द व्होल्टेज ऑन इन्सुलेटेड कंडक्टर. एकीकडे नॉन कॉन्टॅक्ट टाईपसुद्धा टेस्ट लॅम्प मिळतात की जे आपण विदाऊट कॉन्टॅक्ट करता ते डायरेक्टली ऑन आणि ऑफ होऊन आपल्याला इंडिकेशन देऊ शकतात की सप्लाय आहे का नाही त्या ठिकाणी. त्यामध्ये आपण वरती कन्स्ट्रक्शन बघितलं, हे लॅम्प आहे, लॅम्पला जे देऊन टीप आहेत लॅम्पचे, त्या टीपला काय केलं आहे, त्या पिन इन्सर्ट केलेल्या आहेत, त्या क्रोकोडाईल पिन त्याला कनेक्ट केलेल्या आहेत त्या लॅम्पच्या वायरसनं आणि तिथून हे कनेक्शन बॅटरीचं सप्लाय व्होल्टेज मेजर करायला लागले. व्होल्टेज मेजर करण्यापेक्षा प्रेझेन्स ऑफ सप्लाय ते चेक करायला लागले. प्रेझेन्स ऑफ चेक सप्लाय कधी चेक करणार, ज्यावेळी ह्यामध्ये सप्लाय प्रेझेंट असेल तर इथं लॅम्प असेल तो ग्लो होणार. जर इथं सप्लाय नसेलच, बॅटरी ऑफ असेल किंवा एखादं सॉकेट असेल, त्या सॉकेटमधला सप्लाय चेक करण्यासाठी आपण याचा यूज करतो. जर त्या सॉकेटमध्ये सप्लाय असेल तर काय होणार आहे, त्या ठिकाणी लॅम्प ऑन होणार. सॉकेटमध्ये सप्लाय असेल तर, जर सॉकेटमध्ये सप्लायच नसेल तर त्या ठिकाणी लॅम्प हा ऑन होणार नाही आहे. नेक्स्ट इज क्रिम्पिंग टूल. क्रिम्पिंग टूल मेनली इलेक्ट्रिकल कनेक्टर्स कनेक्ट करण्यासाठी आपण त्याचा यूज करतो. क्रिम्पिंग टूल हे डिवाइस यूज टू कॉन्जॉइन टू पीसेस. दोन जॉईंट टू पीसेस म्हणजेच काय, आपल्याला दोन जॉईंट करायचे असेल तर आपण क्रिम्पिंग टूलचा यूज करतो. मग ते दोन मेटल पीसेस असेल ते आपल्याला जॉईंट करायचे आहेत बाय डिफॉर्मिंग वन ऑर बोथ. डिफॉर्मिंग म्हणजेच काय, त्याची स्टेट असेल, जे काय त्याचा आत्ता शेप असेल, जो काय त्याचा आता तो शेप आपण चेंज करतो. शेप चेंज करणे म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, डिफॉर्मिंग. वन ऑर बोथ म्हणजेच काय, वायर किंवा लग असेल ते दोन्ही शेप चेंज करून आपण त्या ठिकाणी क्रिम्पिंग टूल थ्रू जॉईंट करू शकतो.
दॅट कॉजेस देम टू होल्ड इच अदर. आता ही जी सगळी प्रोसेस करायची आहे ती कशासाठी करतो आपण, जॉईंट करण्यासाठी. मग आता जॉईंट करताना लग किंवा कनेक्टर त्या वायरमध्ये इन्सर्ट करतो. मग त्या वायरमध्ये इन्सर्ट केल्यानंतर त्यावरती क्रिम्पिंग करतो. मग क्रिम्पिंग केल्यामुळे काय झालं, दोघांचा पण शेप चेंज झाला. मग शेप चेंज झाल्यामुळे दोन्ही एकमेकांना होल्ड करून ठेवले. होल्ड केले ते म्हणजे ते होल्ड करणार आहेत, ते परमनंटली होल्ड करणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी एक टाईपचा परमनंट जॉईंट बसू शकतो. ह्या सगळ्या प्रोसेसला काय म्हटलं आपण, क्रिम्पिंग प्रोसेस म्हणते. आता क्रिम्पिंग प्रोसेस आणखी एकदा सांगतो. दोन मेटल पीसेस म्हणजेच काय, एक कंडक्टर आणि एक कनेक्टर. ओके, आपण नाहीतर त्याचं डायरेक्टली ऑपरेशन बघूया, कसं ऑपरेट होतं ते. आता ह्या ठिकाणी क्रिम्पिंग टूल तुम्हाला दाखवलंय, यूज ऑफ क्रिम्पिंग टूल. हे क्रिम्पिंग टूल आहे आणि तो लग आहे, याला आपण लग म्हणतो किंवा कनेक्टर म्हणतो. आता ह्या लग आहे, त्या लगमध्ये काय केले, पहिल्यांदा हे जी वायर आहे बेअर कंडक्टर, तो बेअर कंडक्टर ह्या लगमध्ये इन्सर्ट केला आहे. म्हणजे हा जे वायर आहे ते तुम्हाला इथे कंडक्टर दिसेल, तो कंडक्टर ह्यामध्ये इन्सर्ट केलेला आहे. इन्सर्ट केल्यानंतर काय करायचं, इन्सर्ट केल्यानंतर हा अशा पद्धतीने दिसेल हा पेशन. त्यानंतर हा या क्रिम्पिंग टूलमध्ये इन्सर्ट करायचा. इन्सर्ट केल्यानंतर हे जे हँडल आहेत ते हँडल प्रेस करायचे. आता इथे टीथ दिसतील तुम्हाला, स्मॉल टीथ आहेत. ते टीथ काय करतं, ह्याच्यावरती प्रेस केलं जातं ह्या लगवरती. ह्या लगवरती प्रेस केल्यानंतर ते दोन्हीचं डिफॉर्मेशन होते, म्हणजेच काय, दोन्हीचा शेप आता चेंज होणार. शेप चेंज झाल्यानंतर काय होते, दोन्ही एकमेकांना होल्ड करून ठेवतात. आणि तुम्ही जरी वायर ओढला, त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, जरी वायर ओढला तरी सुद्धा हे निघू शकत नाही आहे त्यामधून, एकदम दोन्ही एकमेकाला घट्ट पकडून ठेवतात. यालाच काय, ह्या सगळ्या प्रोसेसला काय म्हणलं आहे आपण, क्रिम्पिंग प्रोसेस. आणि जे टूल यूज करणार आहे क्रिम्पिंग करण्यासाठी त्याला काय म्हणलं आहे आपण, क्रिम्पिंग टूल म्हटलेलं आहे. असा या क्रिम्पिंग टूलचा यूज आहे. नंतर आपण प्रॅक्टिकलच्या वेळेला सुद्धा हे बघणार आहोत. नेक्स्ट इज कंटिन्युटी टेस्टर. आता आपण नुसता लाईन टेस्टर बघितला, त्यानंतर टेस्ट लॅम्प बघितला, त्यानंतर हा कंटिन्युटी टेस्टर. त्यानंतर बघूया कंटिन्युटी म्हणजे काय. इलेक्ट्रिकल कंटिन्युटी इज ए सर्किट ऑर कॉम्पोनंट हॅज कंटिन्युटी ऑर इट इज कंटिन्युअस करंट इज एबल टू फ्लो थ्रू इट. कंटिन्युटी म्हणजेच काय, एक इलेक्ट्रिकल कंटिन्युअस पाथ प्रोव्हाइड करायला पाहिजे. तो जे काय वायर असेल किंवा जे काही सर्किट असेल त्यामधून इलेक्ट्रिकल करंट कंटिन्युअस फ्लो व्हायला पाहिजे, तर त्यालाच काय म्हटले आपण, कंटिन्युटी म्हणते. जर इलेक्ट्रिकल करंट कंटिन्युअसली फ्लो होत असेल तर अशी कंटिन्युटी चेक करण्यासाठी आपण कंटिन्युटी टेस्टर यूज करतो. त्या ठिकाणी त्या कंडक्टरची वायरची किंवा त्या इक्विपमेंटसाठी कंटिन्युटी आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण कंटिन्युटी टेस्टरचा यूज करतो. तिथे एक्झाम्पल दाखवलं, ह्या ठिकाणी स्विच ऑन आहे त्यामुळे लॅम्प ऑन झालेला आहे, स्विच ऑफ केलेला आहे, म्हणजेच काय झालं, सर्किट ब्रेक झालं, कंटिन्युअस राहिलेलं नाही आहे सर्किट, त्यामुळे ह्या ठिकाणी लॅम्प लागलेला नाही आहे. ओके, नेक्स्ट इज इलेक्ट्रिकल कंटिन्युटी टेस्टर इज अ डिवाइस विच मेजर वेदर देअर इज अ कंटिन्युअस पाथ फॉर द करंट ऑर नॉट इन ए सर्किट ऑर ए कॉम्पोनंट. आता कंटिन्युटी टेस्टर काय मेजर करत आहे, त्या ठिकाणी इलेक्ट्रिकल करंटसाठी कंटिन्युअस पाथ आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्या ठिकाणी कंटिन्युटी टेस्टर यूज करतो. मी मग सांगितलं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी ह्या स्लाईडमध्ये की इलेक्ट्रिकल कंटिन्युअस पाथ जर असेल तरच करंट फ्लो होतो, अदरवाईज करंट फ्लो होत नाही. त्यामुळे कंटिन्युअस टेस्टर काम काय करणार आहे, त्यामधून त्या इक्विपमेंटमधून सर्किटमधून कंटिन्युअस करंट फ्लो होणार आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी आपण कंटिन्युटी टेस्टरचा यूज करतो. ह्या कंटिन्युअस टेस्टरमध्ये काय असतं, त्याची स्वतःची एक बॅटरी असते, त्याला काय असणार आहे, इट्स देर हॅव ओन बॅटरी सप्लाय. आपण त्याचं कन्स्ट्रक्शन थोडक्यात बघूया. आता ह्या ठिकाणी कंटिन्युअस टेस्टर दाखवलेला आहे. आता कंटिन्युअस टेस्टरमध्ये ह्या ठिकाणी बॅटरी असते, त्या बॅटरीच्या सिरीजमध्ये एक LED लॅम्प कनेक्ट केलेला असतो आणि तिथून एक वायर काढलेली असते आणि ती वायर नेक्स्ट प्रोबला दिलेली असते. ज्या वेळेला हे दोन्ही कंटिन्युअस असेल म्हणजे दोन्हीमध्ये कॉन्टॅक्ट असेल तरच हा लॅम्प ऑन होणार आहे. हे जर कॉन्टॅक्ट तुम्ही बाजूला काढला म्हणजेच काय, करंट सर्किट ओपन झालं. सर्किट ओपन झालं की त्यामधून करंट फ्लो होऊ शकत नाही, त्यासाठी आपण कंटिन्युअस टेस्टर यूज करणार आहे. त्याचा म्हणजेच काय, सर्किट कंटिन्युअस.
सर्किट कंटिन्यूअस आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण कंटिन्यू टेस्टरचा यूज करणार आहोत. त्यामध्ये मी आता दाखवलं तुम्हाला, ह्या ठिकाणी बॅटरी सप्लाय असणार आहे, म्हणजे साधी आपली 1.5 व्होल्टची बॅटरी असणार आहे त्या ठिकाणी. आता इथे बॅटरी असल्यामुळं जर आपण याला डायरेक्टली लाईव्ह इक्विपमेंटवरती किंवा लाईव्ह सप्लायवरती सप्लाय चालू असल्या अशा ठिकाणी जर यूज केला तर हे इक्विपमेंट डॅमेज होऊ शकतं आणि तुम्हालासुद्धा शॉक लागण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे एक प्रिकॉशन घ्यायची. काय प्रिकॉशन घेणार तुम्ही? हा जो कंटिन्यू टेस्टर आहे तो कंटिन्यू टेस्टर डू नॉट यूज द ॲट लाईव्ह वायर. सप्लाय चालू असेल त्या ठिकाणी यूज करायचा नाही आहे. ओके, असं आपल्याला कंटिन्यू टेस्टरचा यूज करायचा आहे. नेक्स्ट इज वायर गेज. वायर गेज हे मेजरमेंट ऑफ वायर डायमीटर. आता वायर गेज कशासाठी यूज करायचा? वायरचा डायमीटर मेजर करण्यासाठी किंवा त्याचा गेज मेजर करण्यासाठी आपण वायर गेज यूज करतो. गेज आणि डायमीटरमध्ये डिफरन्स काय असतो? जेवढा गेज जास्त तेवढा वायरचा डायमीटर कमी, आणि जेवढा डायमीटर जास्त तेवढा वायरचा गेज कमी, असं इन्व्हर्सली प्रोपोर्शन रिलेशन आहे डायमीटर आणि गेजचं. तर आपण स्टँडर्ड वायर गेज सुद्धा म्हणू शकतो. दिस डिटरमाइन्स द अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिकल करंट. हा, आता वायर गेज कशासाठी मेजर करायचं? तर इलेक्ट्रिकल करंट त्यामधून किती फ्लो होणार त्या पर्टिक्युलर वायरमधून किंवा कंडक्टरमधून, ते आपल्याला माहिती पाहिजे. हे माहीत करून घेण्यासाठी आपण कंडक्टरची साईज आपल्याला माहिती पाहिजे. कंडक्टरची साईज आणि करंट हे दोन्ही डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत, म्हणजे एकमेकांच्या प्रोपोर्शनमध्ये आहेत. जेवढी कंडक्टरची साईज जास्त तेवढा करंट त्या ठिकाणी वायरमधून जास्त फ्लो होणार आहे, जेवढी साईज कमी तेवढा करंट कमी फ्लो होणार. हे माहीत करून देण्यासाठी साईज माहीत झाली तर त्यामधून किती करंट फ्लो होणार हे आपल्याला माहीत होऊ शकते. हे वायर कॅन सेफली कॅरी करंट, म्हणजेच तो वायर सेफली किती करंट कॅरी करू शकतो हे आपल्याला माहीत होते साईज माहीत झाल्यानंतर, ॲज वेल ॲज इट्स इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स अँड वेट. आता रेजिस्टन्स कसा माहीत होणार? आर इज इक्वल टू रो एल डिवायडेड बाय ए. म्हणजेच काय? आपल्याला ए माहीत झाला, कंडक्टरचा क्रॉस सेक्शन एरिया प्लस लेंथ माहीत झाली, तर डायरेक्टली आपण रेजिस्टन्स फाइंड आउट करू शकतो किंवा लेंथ आणि एरियावरून कंडक्टरचं वेटसुद्धा कॅल्क्युलेशन करू शकतो. त्यासाठी वायर गेजचा यूज करायचा. आता वायर गेजचा यूज कसं करणार? ही जी वायर आहे ती जर ह्या पर्टिक्युलर गॅपमध्ये इझिली जात असेल तर ते काय झाले? तो त्या साईजचा गेज आहे किंवा डायमीटर आहे असं आपण समजू शकतो. अशा पद्धतीनं हा वायर गेज मेजर करायचा. आता हे सर्क्युलरमध्ये पण मिळू शकतात किंवा स्क्वेअर टाईपमध्ये सुद्धा मिळू शकतात वायर गेज. नेक्स्ट इज इलेक्ट्रिशियन नाईफ. इट इज यूज्ड फॉर रिमूव्हिंग द इन्सुलेशन ऑफ वायर अँड केबल इन ए लो अँड हाय व्होल्टेज ऑफ ट्रान्समिशन लाईन. ह्याचा यूज कुठं करायचा? आपण कटर बघितलं, कटरचा यूज करतो आपण मेनली वायर कट करण्यासाठी किंवा इन्सुलेशन रिमूव्ह करण्यासाठी, पण ते स्मॉल वायरसाठी. जर केबल असेल किंवा लार्ज कंडक्टर असेल तर त्याच्यावरती इन्सुलेशन जर रिमूव्ह करायचं असेल तर मला इलेक्ट्रिशियन नाईफ म्हणजे ह्या चाकूचा यूज करायला पाहिजे. आता काय असतो? फोल्डिंगमध्ये सुद्धा अवेलेबल असतो, त्यामुळे हा इझिली आपल्या पॉकेटमध्ये बसू शकतो. आणि हे जे मटेरियल असतं ते हाय ग्रेड स्टील मटेरियल असतं आपल्याला. नेक्स्ट इज, आता हे जे ॲप्लिकेशन दाखवलं इलेक्ट्रिशियन नाईफचं, आपण काय करतो? केबल किंवा जर कंडक्टरचं इन्सुलेशन रिमूव्ह करण्यासाठी आपण याचा इलेक्ट्रिशियन नाईफचा यूज करतो. नेक्स्ट हॅमर. दीज आर टूल्स यूज इन हॅमरिंग, ड्रायव्हिंग, पाऊंडिंग अँड पुलिंग आउट नेल्स. हे काय आहे सगळं आपण थोड्या वेळात बघूया इमेज थ्रू. दे आर मेड ऑफ हार्ड स्टील, वूड, प्लास्टिक, रबर. हे जे हॅमर तयार केलेलं आहे तो हार्ड स्टीलपासून किंवा कधीकधी माइल्ड स्टीलपासून सुद्धा हॅमर तयार केला जातो. त्यानंतर याचं जे हँडल असतं वुडनमध्ये पण अवेलेबल असतं, प्लास्टिक मटेरियलसुद्धा अवेलेबल असतात, रबरमध्ये सुद्धा अवेलेबल असतं. आता ह्यामध्ये काय दाखवलं? एक स्टील पाईप आहे, त्या स्टील पाईपवरती रबर ग्रीप दिलेली आहे. हे हॅमरचं कन्स्ट्रक्शन आहे. नेक्स्ट इज द टाईप्स ऑफ हॅमर्स. फर्स्ट टाईप इज क्लॉ हॅमर, मॅलेट और रबर हेड हॅमर, लास्ट इज बॉल पेन हॅमर. दिस इज द क्लॉ हॅमर विच इज मेनली यूज फॉर रिमूविंग द नेल्स फ्रॉम द ऑब्जेक्ट. इट इज कॉल्ड ॲज द क्लॉ हॅमर. हा कसा यूज करायचा? खिळे वगैरे उपसून काढण्यासाठी आपण ह्या क्लॉ हॅमरचा यूज करतो, प्लस हॅमरिंगसाठी.
हॅमरिंग म्हणजेच काय असतं, आघात करतो आपण एखाद्या वस्तूवरती, म्हणजे हे जो पार्ट आहे फेस आहे ते आपण हॅमरिंगसाठी यूज करतो. नेक्स्ट आता ॲप्लिकेशन फॉर रिमूविंग द नेल्स और फॉर हॅमरिंग पर्पज, हे काय खिळे उपसून काढण्यासाठी यूज करतो क्लो हॅमरचा, बॉल एम्पेन हॅमर असेल तर आपण हॅमरिंगसाठी यूज करतो. नेक्स्ट इज इमेज इज फॉर पाऊंडिंग, पाऊंडिंग म्हणजेच काय, कंटिन्युअस प्रोसेसला आपण पाऊंडिंग म्हणतो. पाऊंडिंगसाठी म्हणजेच काय, कंटिन्युअसली आपला खेळ आतमध्ये ठोकाय असेल तर आपल्याला कंटिन्युअस हॅमरिंग करावं लागतं, त्याला आपण पाऊंडिंग प्रोसेस म्हणतो. आता एक इमेज दाखवली, आता ही सिव्हिल कन्स्ट्रक्शनची रिलेटेड आहे, फक्त तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी असं दाखवलेलं आहे. यामध्ये काय मोठा रॉड असतो, स्टील पाईप आहे, त्याच्यावरती हे हॅमरिंग करा लागले हे क्रेन थ्रू, त्या थ्रू काय करतो ह्या मोठा पाईप आपण जमिनीमध्ये इन्सर्ट करतो. नेक्स्ट इज हॅक्सॉ, व्हॉट इज द यूज ऑफ हॅक्सॉ, हॅक्सॉ इज मेनली यूज फॉर द कटिंग ऑफ ट्यूब्स, मेटल पाईप और कॉन्ड्युट्स और कट द केबल्स, इट इज यूज फॉर द कटिंग ऑफ केबल्स, ट्यूब्स, कटिंग ऑफ कॉन्ड्युट्स, कटिंग ऑफ मेटल पाईप्स, पी वी सी पाईप, केसिंग केपिंग, इट इज द यूज ऑफ हॅक्सॉ. कन्सिस्ट ऑफ ए मेटल फ्रेम, मेटल फ्रेम म्हणजेच काय, हे जे फ्रेम दाखवले आहे तुम्हाला ते काय मेटल फ्रेम आहे, ते पण मेटल फ्रेम आहे, इथे पण आहे मेटल फ्रेम. इन द एंड्स ऑफ विच आर मेटल क्लिप्स टू होल्ड द कटिंग ब्लेड, इथे एक मेटलची क्लिप दाखवले तुम्हाला, ते कशासाठी यूज करायची, त्या ब्लेडला होल्डिंग करून ठेवण्यासाठी आपण त्या ब्लेडचा यूज करतो. वन क्लिप इज थ्रेडेड ऑन वन एंड, आता ही जी क्लिप आहे ती काय केले, थ्रेडेड केलेले फॉर ए विंग नट, इथे एक विंग नट बसवला आहे, त्या विंग नटच्या साह्याने आपण हे जी काही क्लिप आहे ती क्लिप आपण ॲडजस्ट करू शकतो. ती ॲडजस्ट केल्यानंतर काय होणार आहे, जी काही ब्लेड असणार आहे ब्लेड, इट इज विंग नट इज यूज फॉर द ॲडजस्टमेंट ऑफ टाइटनिंग ऑफ बेल्ट और ॲडजस्टमेंट ऑफ बेल्ट. जे काही मेटल ब्लेड असणार आहे त्या ब्लेडच्या ॲडजस्टमेंटसाठी आपण हा क्लिप अरेंजमेंट आहे. विंगनट जसा तुम्ही टाईट करत जाशील तसंही ब्लेड टाईट होत जाणार, जसं लूज करशील विंगनट तसा ब्लेड लूज होणार आहे. आता ह्यामध्ये डिसएडवांटेज काय असतो, डिसएडवांटेज म्हणण्यापेक्षा एक प्रिकॉशन, जर आपण जास्त लूज किंवा जास्त टाईट जर ठेवलं तर ही ब्लेड आपण कोणतेही इक्विपमेंट कट करताना मोडू शकतं किंवा कट होऊ शकतं ब्लेड ते, त्यामुळं हे जास्त पण लूज करायचं नाही आणि जास्त पण टाईट करायचं नाही आहे ब्लेड आपल्याला. इथंसुद्धा एक अरेंजमेंट दिसलं आहे आपल्याला, इथं आपण ब्लेडची साईज असेल ती कमी जास्त करू शकतो, म्हणजे ॲडजस्ट करू शकतो साईज. हे दोन आहेत ते फिक्स टाईपचे हेक्सा ब्लेड्स आहेत, ज्याची साईज आपण कमी करता येत नाही आपल्याला, तर ॲडजस्टेबल हेक्सा ब्लेड्स आहेत, याचीसुद्धा आपण काय करू शकतो ब्लेड फिक्स करण्यासाठी यूज करू शकतो. ह्यामधला हा एकच फक्त ॲडजस्टेबल हेक्सॉ आहे. इथं ऑपरेशन दाखवले हेक्सॉचं, हेक्सॉ कशासाठी यूज करायचं, कटिंग ऑफ कॉन्ड्युट्स किंवा एनी ऑब्जेक्ट कटिंग करण्यासाठी आपण त्याचा यूज करतो. मेनली वायरिंगमध्ये केसिंग केपिंग कटिंग करण्यासाठी, आर्मर्ड केबल कटिंग करण्यासाठी हे आपण यूज करतो. देअर आर मेन टू टाईप्स इन हेक्सॉ, फर्स्ट इज सॉलिड और कॉमन हेक्सॉ अँड सेकंड इज द ॲडजस्टेबल हेक्सॉ. नेक्स्ट इज स्पिरिट लेवल, स्पिरिट लेवल इज अ टूल यूज्ड टू इंडिकेट हाउ द सरफेस इज पॅरलल और परपेंडिक्युलर रिलेटिव्ह टू द अर्थ. आता हे जे स्पिरिट लेवल कसं यूज करायचे, जे काय एखादं ऑब्जेक्ट असेल ते अर्थ लेवल बरोबर किंवा सरफेस लेवल बरोबर पॅरलल आहे का, पॅरलल आहे का व्यवस्थितपणे, किंवा परपेंडिक्युलर असेल एखादा ऑब्जेक्ट तो परपेंडिक्युलर आहे का, हे चेक करण्यासाठी आपण स्पिरिट लेवलचा मेनली यूज करतो. म्हणजेच एखाद्या सरफेसची लेवल चेक करण्यासाठी आपण हे स्पिरिट लेवल यूज करतो किंवा परपेंडिक्युलरसाठी सुद्धा यूज करतो. हे आपण कुठे वापरतो, इलेक्ट्रिकल वायरिंगमध्ये केसिंग केपिंग असेल, ते केसिंग केपिंग एका लाईनमध्ये आलेली आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण असं यूज करतो, किंवा एखादी उभी केसिंग केपिंग असेल तर त्या ठिकाणी ती उभी केसिंग केपिंग 90 डिग्रीमध्ये आली का नाही ते चेक करण्यासाठी आपण स्पिरिट लेवलचा यूज करतो. किंवा केबलसुद्धा असेल ती पॅरलल आली असेल तर पॅरलल आहे का नाही जमिनीबरोबर,
पॅरल किंवा 90 डिग्रीमध्ये असेल तर ती लेवल मेजर करण्यासाठी आपण त्या स्पिरिट लेवलचा यूज करतो. ह्यामध्ये स्पिरिटचा यूज केलेला असतो. इट इज मेड फ्रॉम ॲल्युमिनियम, प्लास्टिक, वूड, कास्ट आयर्न ऑर कंपोजिट मटेरियल. जे वरचे जे मटेरियल यूज केलेलं आहे ते कुठला ॲल्युमिनियम असेल, प्लास्टिक, वूड, कास्ट आयर्न किंवा कंपोजिट मटेरियल. हे कुठं कुठे यूज करायचं मेनली? मेनली प्रोफेशनल कॉन्ट्रॅक्टर्स, ट्रेडमन्स, कार्पेंटर्स, इलेक्ट्रिशियन, फार्मर, प्लंबर, वूड वर्कर, ह्या सगळे हे सगळेजण काय करतात, ह्या स्पिरिट लेवलचा यूज केला जातो त्या ठिकाणी. किंवा कधी कधी आपण ट्यूब लेवलचा सुद्धा यूज करतो. जे काही वायरिंगची केसिंग किपिंग आहे ते का व्यवस्थित लेवलला पॅरलमध्ये आलेली आहे का नाही किंवा परपेंडिक्युलर आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण स्पिरिट लेवल किंवा ट्यूब लेवलचा यूज केला जातो. नाऊ हिअर अवर लेक्चर ऑर सेशन इज कम्प्लिटेड इन विच we studied the various types of safety tools which are used in electrical field. Thank you.